मित्रांनो आता ते दगड गोळा केले कालवाचे ते असे धुवून घ्यायचे बघा. अपू काढून दाखवता आता आपल्या मोठा असतात होय ना मास बारक्या. हा मस्त जागो झाला तर जा. काकी काढून दाखवता आपल्या त्याच्यात मोठा मास असतो ना मस्त असा मोठा. अजून पण लोक काढतात कालवा हे लोक सगळे पोचून काढतात आणि असा मास असतात. हे बघा एक शिनानो पण असा आहे बघा. हे बघा हे बघा नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही जातो आचऱ्यात कालवा काढू. कालवा कशी काढतात ती बघायची आपण पण थोडीशी अनुचित खाऊ. तिकडे माझ्या भावाची पोरगी गेली म्हणजे ती आचऱ्यातच राहतात. तर त्या बोलला की आज कालवा काढूक जाऊया यावा. तर त्याच्याबरोबर आता आम्ही जातलो. तर ऑलरेडी नदीच्या तिकडे गेला असताना माझ्यासोबत सृष्टी पण आम्ही आता जातो आणि बघूया कालवा कशी काढतात ती आणि घेऊन पण येऊया. चला तर मित्रांनो कालवा काढूक भरपूर मजा येतं म्हणतात. आम्ही एकदाच गेलेलो पण आता पुन्हा एकदा जातो. कालवा काढूक मजा पण येतं आणि ती कशी काढायची त्यांची वेगळी पद्धत असतात. काही लोक ती कोयती मारून टोचून काढतात. हे लोक ते दगड शोधतात कालवाचे आणि ते घरी घेऊन येतात. ते कसे शोधायचे आणि ते बघायचे आपण. व्हिडिओ खूप इंटरेस्ट. तर मित्रांनो आता आम्ही नदीजवळ येलो. इथे आचऱ्यात जांभडूल बोलतात एका. आणि आता आम्ही जातो कालवा काढूक. इथे अपर्णा असत आहे बघा. आम्ही आता जातो. ते जरा चिखल बघूया चला गावता काय. सृष्टी आता हळूहळू ते वरचं डोक्याचं सोडणं आता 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 संध्याकाळ झाली. बरं बरं चप्पल घालून चला गावता तेवढंच चिखल नाही. अपर्णा पुढे काढता कालवा. आता जाऊन बघूया कसे काढतात ते सगळे मँग्रोज आहेत भरपूर आहेत. तिकडे गाडी लावलं. तर मित्रांनो आता आम्ही नदीजवळ येलो बघा. झाडा बिडा मस्त वाटतं ते. आता हय कालवा काढतलो. आपल्या अप्पू दाखवताला कशी काढायची. अप्पू माझी पुतणी मोठ्या भावाचा चेडू. आचऱ्यात राहतात आम्ही हडियत राहतो. आता ह्या काढता बघूया कशी काढतात ती. पाणी सुकतात जोरात ना भरपूर सुकतात. हे बघ आपण कालवा काढ असे दगड काढायचे ना कसे निवडतात त्यात आमका दाखवा. एकटाच इल आणि कोण नाही. इकडे पाणी तिकडे पण भरपूर सुकला. तो आवाज कसलो गो पक्ष्यांचो वागळा. तर मित्रांनो आता आपण निवडूया हळूहळू कसं जमतात. तिकडे पण लोक भरपूर काढतात ते बघा मुळे. मित्रांनो आता अपर्णा निवडता आधी बघूया कसे निवडतात ते. आमका काय माहित नाही कसे घेतात गो. मोठे मोठे गावतात ह्याच्यात असतलं. ह्याच्यात असतलं ना मोठा मास असतला ना ह्याच्यात बघा. असे घ्यायचे दाखव दाखव. ह्याच्यात आतमध्ये मास असता ना. इथे छोटे आहेत ना. सृष्टी बघूया काय करतं. काढलं तो नाही ना त्याच्यात मास नको. चल बारक्या मास असतात मोठ्या मोठ्या मास वाढ ना. नाही नाही सृष्टी असे निवडत आपण काढलं निवडतात. बघूया ते जमता का. कुर्ल्याची बिळा मात्र बरी होत. कुर्ले असतात याच्यात. पिशी तू घे. हे बघा ही सगळी कालवाच होत. हे बघा इकडे पण पुढे लोक काढतात. तिकडे जाऊन बघूया जरा. मी पण बघतोय गावतात काय.
माका काय वाटणार नाही गावतील चांगलीशी का कळणार नाही त्याच्यात. ही सगळी कालवाच दिसतं सगळे. ही जी चांगली असतात ते बघून घ्यायचे असतात हे बघा असे. आता ह्याच्यात आतमध्ये मांस असतात हे फोडलं तर त्याच्यामध्ये मांस असतात हा. ते आपण बघूया ते पुढे काढतं. आता ती लोक दोघं तिकडे निवडतात, सृष्टी आणि अपर्णा. मी जरा पुढे गेलोय, बघूया काय गावता काय. मोठे गावले तर मस्त. तर मित्रांनो, कालवा जेवढी खाऊक चांगली असतात तेवढी काढूक पण भरपूर मेहनत लागतं. आता हे बघा इकडे बरीच लोक काढतात. आता इथे एक काकी पण काढतायत. हे बघा एका काय ते बोचून काढणं म्हणतात ना, हे काय असं काढायचं आहे बघा. काकीने हे तांब्यातून काढलंय हे बघा. असे कोयतीने या करतात हे बघा. आणि असे मास्ट काढतात हे बघा. मी हडी असून हे बघा असं बोचून काढायचे. दगड घ्यायचे आणि ते हातीक लागाचा पण हे बाई असतं ना भरपूर. लागत असेल, धार असता ना त्याका. हे बघा असे काकी काढतात. हातीक लागतात ना. हे आता काय तुम्ही दगड एका ठिकाणी घेऊन ठेवलात काय? दुसरीकडे जायचा काय? हा. आताशी थोडी मास्टा लहानच ना. हा. मग ती मोठी कधी असतात? मे मध्ये मोठी असतात ना. अच्छा, ती भरलेली होतात. हा. ती खाऊक बरी लागतात. हे बघा काकीने एवढ्या काढलाय. तुम्ही कुठच्या? हैलेत, आचऱ्यातलेत ना. काकी पण हैलेच आहेत, त्यामुळे त्यांना सवय आहे. आमका काय तेवढी सवय नाही कालवा काढूची. हे बघा असं दगड काढायचं आणि ते त्याच्या आतमधून काढायचं. बाकी तुम्ही किती वाजता येला असं काढू? 2:30 वाजता येलात ना. 2:30 वाजल्यापासून काकी काढतात. आता जवळजवळ मला वाटतं 4:30 4:45 झाले. ते एवढीच भेटली ते म्हणजे झाले किती 2 तास होऊन गेले. 2 तास ती उन्हात ही लोक सगळी उभी राहून कालवा काढतात. बसान उभी राहून. याच्यात चलना पण जरा डेंजर, कारण हे एवढी धार असता, हे लागला तर पाय बी कापून जाऊ शकता. त्यामुळे भीती पण तेवढीच असतात. काढतात. हे पण काकी तसेच काढतात हे बघा. धावता पाय बिसा टाकलो तर कापण जाय. हे बघा असं काढतात. आताशी थोडी कमी असतात ना मास्टर, लहान असतात ना. जरा थंडी आहे ना, गरमी असली की मोठी असतात ना. हे तर दाखवा बघा. असं दुसरा काढा. असे दगड काढून घ्यायचे आणि त्याच्यात बघूच लागतं मोठं डोळ. हा. अशी मास्टा काढतात. त्याच्यासाठी मेहनत भरपूर लागता. लोक म्हणतली महाग विकतात. आज तर खूपच हात हात हे होता ना, ते धारच असता ना त्याका. काकींच्या हाताक पण भरपूर लागला. तुम्ही हैलेत ना आचऱ्यातलेत? तुम्ही विकता की खाऊसाठीच विकता?
अच्छा अच्छा, म्हणजे ती आता 200 रुपयाची हवी झाली तर किती देतात? हे असे 2 भरणे. असले 2 भरणे. एक मिनिट ना. हे बघा, काकी विकतात पण कालवा 200 रुपयाची हवी झाली तर ही अशी 2 भरण्या भरून देतात. म्हणजे एक भरणी 100 रुपयाची. ती वरपर्यंत भरतास ना? ही एवढी. अच्छा अच्छा. समजा कोणाक हवी झाली तर मग कशी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात? ते फोन नंबरवर, बाकी काय. फोन नंबर देऊ शकतास? होय तर. हा, सांगा ना. फक्त सुद्धा कसा माहितीये, हा. आधी सांगायचं लागतं, कारण पाणी यावर असतं ह्या नदीचं काम. हो हो, तानावर असतं ना. हा, म्हणजे आधी फोन करून सांगले कोणाक जवळपास हवी झाली तर देऊ शकतात ना तुम्ही? अच्छा अच्छा, तुमचा नंबर सांगा ना. 84 हां 08 हां 08 हां 04 हां 39. ओके. 8408080439. प्रणाली पांगे. प्रणाली पांगे ना? ओके ओके. म्हणजे कोणाक हवी झाली तर ते फोन करतील अगोदर तुम्हाला. सांगा हवंय. ओके ओके, चालेल चालेल. तर मित्रांनो, कोणाक हवी असतील तर कालवा खाण्यासारखी वाटली तर काकींका फोन करा, काकी नक्की देतील. इथल्या जवळपास कोणाक हवी असतील तर, कारण लांब पाठवण्याची ह्याची नसतात ती. लांब पाठवून पण ती घराकडे जाऊन ती खूप ते हा, भरपूर हे करायचं लागतं ना, ते गरम फोडूक करून, वगैरे होते. हा, हे करू हवी, ती मसाल्यात घालून देऊ हवी. देव काही ते का लय मेहनत जाता मग होय, ती. होय. हा, मग त्याची काय चार्जेस असतील ते लावू शकतात. पण ते जवळपास कोणाक हवी असतील तर नक्की मागू कशी शकता. भेटते? काकी जर तुम्ही चेहरा दाखवता का तुम्ही म्हणते, हे बघा, या काकी आहेत आणि या काकी कालवा पण विकतात. तर मित्रांनो, हे बघा, ह्याच्यात पण आता मोठा मास असताला. बघूया काढून, काकी काढूक सांगूया तर. काकी जरा ह्याच्यातला काढ बघूया. ह्याच्यात मोठा असतात ना. झाला तर जा. काकी काढून दाखवता आपल्या. त्याच्यात मोठा मास असतो ना. हे बघा, मस्त असा मोठा गाव आहे. असं पाण्यात ठेवायचं. कसं मित्रांनो, भरपूर सावकाश चालायचा लागतं याच्यातून. चप्पल घालून गेलाय मी. फक्त त्या दगडावरसूनच पाय देऊन चलते. जर काय सटाकलो तर सरळ कापून नेतलो. हळूहळू चाललेला बरा. हाय पण एक काकी काढतात. हे बघा, काकी तुम्ही पण हायलेत काय? जांभडुलातले पण जांभडुलातलेच आचरा. तुम्ही पण विकता काय? अच्छा, तुम्ही फक्त खाण्यापुरती. हां हां, म्हणजे जास्त आपल्या पहिली खाण्याची बघायची, नंतर उरली तर विकायची. ओके ओके. हे बघा, दगड असे आहेत. याच्या आतमध्ये मांस असतं. काकीने पण आता काढलेत भांड्यात. हे बघा, आता एक माका मोठा भेटला. बघूया त्याच्यात काय असा काय. यांच्याकडून फोडून घेऊया. हो, व्हिडिओ बनवताय ना युट्यूबला. हे जरा फोडून दाखवा जरा. आता एक फोटो काढून ठेव का. असा फोडूचा असतात. थांबा, आता तसंच ठेव. एक इथे द्या. मित्रांनी असा आम्ही खायच्या एरियातले सांगितले का, ते आमचे मैत्रिणी आहेत ना. ते का सांगतले अमक्या एरियातलं खरोखरच त्या एरियातलं होत. हा काय गो
विचारलं कसा मारता नंतर. मित्रांनो हे बघा एक शिनानो पण असा आहे बघा. शिनानं जास्त हे बघा हे बघा एक- एक हा. बारकी, होय, होय. बा, अशी झाली तुझी हे बारक शिनानो पण असं आहे बघा याच्यात. हा? काकी जरा हे काढून देतोस माका हे शिनानो. शिनानं होय, आता. हे काढा जरा. गो धुचा अशी दी माका मी धुतोय होय. हा हे लोक आता चालली. तुम्ही एवढीच काढलास तुम्ही. आता इल्ले रे आमच्या अच्छा, ट्रेनिंग अच्छा. ट्रेनिंगला गेलो हा हा. आता सुट मग आता हे दगडच घेऊन जातालच घरी. तेवढे दगड नेले तर दगडच नाही अच्छा. तेका जाऊचा ना तेका जाऊ. तर मित्रांनो बघू शकतास की कालवा काढू किती मेहनत लागता. हे लोक अजून काढतात. उन्हात बसलेत काढतात. दुपारी 2 वाजल्यापासून बसलेत तेव्हापासून काढतात. आम्ही पण आता इलेलं आहे पण ह्याच्यासून चलाक जरा भारी पडता. सगळीच करपवत. दृष्टीन बघूया किती गोळा केल्यान. ते काढता कोयती बिती घेऊन काढता. म्हणजे मग वाटतं भरपूरच काढल्या नसतली. बघूया तरी जाऊन. अपर्णा पुढे काढता. काढतात दोघा. माका एक शिनानो गावलो बारक्या छोट एकदम. हो बघ एक शिनानो गावलो बघ. ते कालवात होतो. लहान हा लहान. मित्रांनो आता हे दोघांनी किती काढल्याने बघूया. काय नाही ते तकडे होतो. तकडे भरलास पिशे भरलास काय दोघवले. हे बघ, याच्यात काढले. इकडे टाकू. तुझ्या पिशी येतं एक टोपलं पुरतो मला. आणखी मग काकी सांगता काका विचार म्हणून. काका काय काका खाणार हो तू काय टेन्शन आणि घेऊ नको. फोडणारा कोणा काका आजी हाती काही त्या फोडणारी. आजी फोडतली. मग काय काका फक्त खाणार. मग आता निवडूक कशी निवडतात. अपू काढून दाखवता आता आपल्या. मोठा असतात होय ना मास बारक्या नाही. खाताना कसा मला वाटा होय खाल्यासारख्या. कोयती बघ कसली धारदारा. हळूहळू हातीक लागत. हा मस्त जागो. कसला मास मोठा होता. मित्रांनो अशी शोधायची बघा. मोठी मोठी हवी असली तर. आता मोठा ना गो असताला मास भूतू असा असा असा. अपू काढून दाखवता. अशीच घराकडे नेऊन पण अशीच काढायची ना. उकडली तरी चालतात. उकडून काढूक चांगली की अशी काढूक चांगली. तितक्याचा खास नाही ना मास. आपण केवढा मोठा काढल्यान बघा मासूत. मस्त झाला. पाय चप्पल सुळकताना त्या बघ. कसला हा भारी. आणि बघा
अशी माष्टा ही लोक सगळी काढतली. मासूट काढून त्या ह्याच्यात घेतली. मस्त काढलो गो. अप्पू स्वतः अजून तर म्हारे पण भरपूर असतात. ते कोयत्यान काढूचे लागतात. तशी कोयती वडली काय गावतात. आता काय म्हारे विरे काढत आपण बसूया नको. आपले व्हिडिओ असत म्हारायचे. नंतर कधीतरी येऊया आचऱ्यात म्हारे काढू. आता उशीर पण भरपूर झालो. आता घरात जाऊचा बघूया. आता किती काढले नाही आमच्यासाठी ते बघूया जाऊ. चला मित्रांनो, आता ते दगड गोळा केले कालवाचे ते असे धुवून घ्यायचे बघा. आणि नंतर घरी नेऊन डायरेक्ट घरी नेऊन परत धुक आहे काय नको ना. डायरेक्टच हे करायचे ना, फोडायचे किंवा उकडायचे. अप्पू आता धुता. इकडे पण काढल्या ना त्यांना पिशवी भरून. हे बघा ही पिशवी भर काढल्या ना त्यांना. आणि आम्ही पण या पिशवीतून आमका नेतो. आता धुता आधी का धुवून देत. मॅडम दमले आहेत, इकडे बसल्यात. कालवा होती आता दमलेले आहेत. त्यामुळे आता काय बोलता नाही. जबरदस्ती घेऊन येईल ते का मी कालवा काढूक. त्यामुळे आपण जास्त काय बोलायचं नाही. मित्रांनो, आता ही पिवळी पिशवी आहे ती भरलेली घेऊन अप्पू आता जवळजवळ 3 किलोमीटर होत ना अप्पू. हो 2-3 किलोमीटर होत त्यापर्यंत जाऊ. एवढा डोक्यावर घेऊन जाताला चलत. आणि नंतर म्हणजे त्याका किती मेहनत हा बघा. आम्ही आपले सांगतो अप्पू कालवा दी. कालवा अप्पू काढता कशी ती आज कळली. तर मित्रांनो, आता आम्ही कालवा घेतलो आणि आता जातो घरी. हे बघा या पिशवीत ठेवलं. ती बारकी पिशवी आमची, ती मोठी पिशवी अपर्णाची. आणि सृष्टी आता दमला, आता बसला आहे बघा शांत. हे लोक अजून काढतात. आता आम्ही जातलो. आता डायरेक्ट बुधवारी खायची ती. उद्या मंगळवार. बुधवारी बघायचा त्याचा काहीतरी करायचा कालवाचा मस्तपैकी. मग त्याची पण एखादी रेसिपी दाखवचा प्रयत्न करीन. तर काय करतलो नेऊन घराकडे त्याच्यावर हा. तर चला मित्रांनो, काजूगर होय नको तुमच्याकडे असले तर ते मग काजूगर घालून करतो. हां काजूगर घालून. आमच्याकडे काजी नाही आहेत, एकच काजा. मित्रांनो चला, तर आता आम्ही पण निघतो आता घरी. संध्याकाळ झाली. मित्रांनो नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलो. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आम्ही घरी जातो. जाऊया ना काय राहूया. काकी तुझी कंटाळाची नाही गो तशी. मित्रांनो आता या वजन अप्पू डोक्यावर घेताला आणि जवळजवळ 2 किलोमीटर चालत जाताला. बघा या रस्त्यानं असा त्यांच्या घरात आगत गेलो होतो. रस्तो कच्ची वाटा पण त्या चालत जाताला ते घेऊन. ती आपली पिशवी पण घे. हा बघा